नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनाना टोस्टची रेसिपी बघणार आहोत। तर आता टोस्ट करायला घेऊया। सगळ्यात आधी एक केळं घेऊया, साखर, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात साखरऐवजी हनी वापरू शकता, एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर, दूध, थोडंसं व्हॅनिला एसेन्स, तुम्ही व्हॅनिला एसेन्सऐवजी वेलचीची पूड किंवा दालचिनीची पूड वापरू शकता। हे आता मिक्सरला बारीक करून घेऊया। मी यात अजून थोडं दूध घालून हे बारीक करून घेतलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आता एवढी झालेली आहे। केळं आणि दुधाचं मिक्सचर आपण या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हा ब्रेड आपण यात डीप करून टोस्ट करून घेणार आहोत। पॅन तापलेला आहे, बटर घालूया। यात आता आपण ब्रेड घालूया। ब्रेडला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे। आता हे आपण दोन्ही पण साइडनी व्यवस्थित टोस्ट करून घेऊया। परतून घेऊया। हे आपण स्लो ते मीडियम गॅसवर टोस्ट करून घेत आहोत। जर तुम्हाला हे सॉफ्ट हवे असतील तर तुम्ही बटरमध्ये टोस्ट करा आणि जर थोडे क्रिस्पी हवे असतील तर तेलात टोस्ट करा। बटरमध्ये टोस्ट केल्या कारणाने हे थोडे सॉफ्ट होतात। आणि व्यवस्थित दोन्ही पण साइडून टोस्ट करून झालेलं आहे, काढून घेऊया। बनाना टोस्ट रेडी आहे। हे करायला खूप सोपं आहे आणि ब्रेकफास्टसाठी खूप छान ऑप्शन आहे। तर असा टोस्ट तुम्हीही करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।